मंगळारा गोवा प्रदेश महिला काँग्रेसीन उत्तर तसेच दक्षिण गोय जिल्लोधिकाऱ्यांक विधानसभेत 33% आरक्षण मेळचे म्हण मागणी पत्र भेटयले। ह्यान पयली पुराय भारतांत सुमार 33 लाख महिलांचे सहयोग घेवन हेच निवेदन राष्ट्रपती रामनाथ कोविंदाक भेटयला म्हण गोय महिला काँग्रेसीची अध्यक्ष प्रतिमा कुतेनो उलयल्या। आरडीएक्स गोवा खातीर पणजेच्यान सुशील शुक्ला। बायले तितले रेशियो ना आमच्या असेंब्लीन आनी पार्लिमेंट आनी हो आमचो हक आसा। मेरा हक म्हणून आम्ही एक लेटर केल्ले आसा। जे लेटर आयज बाय नॉर्थ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट वैशाली शेटगांवकराक घेवन आम्ही एंटायर महिला काँग्रेस टीम कलेक्टरा कडेन आयिल्ली। आम्ही एडिशनल कलेक्टर बाब गावणेकर हांकां मेळ्ळे, गांवकार विकास गांवकार हांकां मेळ्ळे आनी तांकां आमी आमचे हे लेटर प्रेजेंट केला, मेमोरेंडम प्रेजेंट केला आनी तांकां सांगला की वयर सकून ही लेटर जी आसा ती वयर पावय, इतली वयर की ती मोदीन देखून ऐकची म्हणून। तर या ठिकाणी आज आम्ही सगळ्या महिला एकत्र झाल्या। ते केवळ म्हणजे एक राजीव गांधींनी जे महिलांसाठी 33% आरक्षण केलेलं आहे, त्या आरक्षणामुळे आज बऱ्याच महिला सरपंच, उपसरपंच, काउन्सिलर, नगराध्यक्ष झालेले आहेत, तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष झालेले आहेत, मेंबर निवडून इलेक्टेड झालेले आहेत। तशाच प्रकारे आम्हाला या ठिकाणी सुद्धा मोदी सरकारने हे 33% आरक्षण मंजूर करून महिलांना एक महिलांचा हक्क दिला पाहिजे की जेणेकरून महिला या लोकसभा आणि विधानसभा या दोन्हीकडे अग्रेसिव्ह म्हणून महिलांना काम करता येईल, यासाठी आम्ही हा मेमोरेंडम सादर केलेला आहे। आणि एक इंदिरा गांधींचं हे डेथ सेरेमनी आहे, त्याच एक चांगला क्षण आहे, कारण इंदिरा गांधीजी आपल्या देशासाठी हे माइलस्टोन म्हणून एक पंतप्रधान झालेले आहेत। त्यांनी या देशासाठी इवन पाकिस्तानचे सुद्धा 2 तुकडे केले। Memorandum from South Goa District Mahila Congress. They are seeking to voice their concerns to get 33% reservation for women in assembly, legislative assembly as well as the Indian Parliament. So I have received the memorandum with due concerns and will be forwarding it to the appropriate forums. आयज आमचे फर्स्ट लेडी प्रायम मिनिस्टर इंदिरा गांधीचे डेथ एनिवर्सरीच्या दिसा आख्या अखिल भारतात महिला काँग्रेस state presidents along with this district presidents have gone and given memorandums regarding 33% reservation to be made in assembly and parliament. As all know and are aware that it was Rajiv Gandhi who had given the reservation rights for mahilas, for ladies in municipalities, jillas and panchayats. And it was only because of Rajiv Gandhi people and ladies like us, mahilas like us could become corporators, jilla panches, chairmen, etc. So we demand it should not only be on the newspaper that women are par with men, when we can see women in every sector. आम्ही along with महिला प्रेसिडेंट and आमची डिस्ट्रिक्ट and सेंट्रल कमिटी हांगा डिस्ट्रिक्ट साऊथ गोवा कलेक्टराक आज मेमोरेंडम दिल्ले आसा। मेरा हक म्हणून की बायलांचो हक इतली वर्सां जो दाबून उरिल्लो आसा तो आमकां हक्क आमचो मेळपाकूच जाय म्हणून आमी हो डिमांड दवरलो आसा। आनी गेली कित्येक वर्सां तुमकां सगळ्यांक खबर आसतली की मॅडम सोनिया गांधीन हो करपाचो प्रयत्न केल्लो, तरी सुद्दां तो आज पर्यंत आमकां मेळूंक ना। तो हक्क आमकां आमचो दिवचो अशें हांव हे आमच्या BJP सरकारा कडेन हे आमी जे मेमोरेंडम दिल्ले आसा आमचे प्रेसिडेंट तशेंच ऑल इंडिया प्रेसिडेंटान जे 33 lakhs सिग्नेचर करून तेंचे पर्यंत जे प्रेसिडेंटाक इंडियाच्या प्रेसिडेंटा कडेन पावयल्ले आसात।